अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आमदार रोहित पवार यांनी शिंदेंसोबत गेलेले 15 आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याचं विधान केलं आहे. याबाबत विचारलं असता ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. एकनाथ शिंदेसुद्धा एक वेळ माफी मागायला मातोश्रीवर आले तर आश्चर्य वाटू नये असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. संपर्कात तर आहेत, बरेच संपर्कात आहेत आणि केवळ 15च नव्हे तर ज्या पद्धतीने अजित पवारांच्या आक्रमणानंतर शिंदे गटातली अवहेलना चालू झालेली आहे, अधोगती सुरू झालेली आहे. त्यामुळे शिंदेसुद्धा एक वेळा माफी मागायला मातोश्रीवर आले तर त्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काय राहणार नाही. जर शिंदेनी माफी मागितली तर मातोश्री माफ करेल का? गद्दारांना माफी नाही मातोश्रीवर, हे ठरलेलं आहे. त्यामुळे गळाभेट इतर जण करतात पण शिवसैनिक नाही करणार, शिवसेना पक्षप्रमुख नाही करणार. तर तरी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.